नमस्ते. आज प्रोटीन पावडर बनवते आहे. प्रोटीन पावडर म्हणजे अशी आहे, म्हणजे आपण आज प्रोटीन पावडर आहे ना, जिम मध्ये जे मुलं जातात तेच खातात असं काय नाही आहे की जिम वाले मुलं खातात, जिम करतात त्यांनाच प्रोटीन पावडर पाहिजे असते. ती प्रोटीन पावडर म्हणजे आपल्यासाठी पण असते, आपल्यासाठी म्हणजे महिलांसाठी. आपण लेडीज माणसांनी सुद्धा ती प्रोटीन पावडर घ्यायची असते, कारण आपण आहे ना एकदम कमजोर नाही राहायचं. प्रोटीन पावडर घरात घ्यायची. जेवण भरपूर जेवलं त्याने ताकद येते अशी नाही. ते आपण प्रोटीन पावडर मी आता बनवली आहे खास तुमच्यासाठी आणि खास माझ्यासाठी सुद्धा. ते आता मी तुम्हाला घेऊन दाखवते आणि पहिली कशी बनवली आहे ती मी तुम्हाला दाखवते. हे ओट्स आहे, 200 ग्राम आहे. हे शेंगदाणे आहे, 200 ग्राम आहे. हे अक्रोड आहे, हे पण 200 ग्राम आहे. हे बदाम आहे, 200 ग्राम. हे भोपळ्याचे बिया आहे, हे पण 200 ग्राम आहे. 15 ग्राम आहे. आणि ही दूध पावडर आहे, 100 ग्राम आहे. आता हे सर्व आहे ना, पहिले शेंगदाणे आहे ना भाजून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर हे आपल्याला म्हणजे हे आपण आहे ना कमी घेतले ना तर हे आपण भाजले नाही तरी पण चालतील हे 4 वस्तू. पण शेंगदाणे भाजून घ्यायचे. पण मी आहे ना आता जास्त असल्यामुळे मी हे सर्व थोडे थोडे मी भाजून घेणार आहे. हे सब्जी आणि दूध पावडर आहे ना, जेव्हा आपण हे मिक्सरला लावून पावडर बनवणार आहे ना त्याच्यानंतर आपल्याला हे त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. गॅस पेटवलाय, पॅन ठेवलाय. हे आता सर्व आहे ना थोडं थोडं भाजून घेते. असं थोडं गरम करून घ्यायचं आणि बघायचं हाताने असं. हे बघा असं गरम झालं की बघायचं हाताला गरम लागायला पाहिजे, म्हणजे थंड झालं ना की ते कुरकुरीत होणार. आता हे मी काढते आणि दुसरं भाजते. आता हे बदाम भाजून घेते थोडे थोडे. दूध पावडर आणि सब्जा सोडून आहे ना हे सर्व भाजून घेतले, म्हणजे थोडे थोडे गरम करून घेतले. आणि हे शेंगदाणे आहे ना चांगले भाजले आणि भाजले ना की थोडे थंड झाले की अशा हाताने आहे ना ते चुरायचे. हे आपोआप साल निघते बघा. आणि ताट धरून हवेवर आहे ना बाहेर फुकायचं, म्हणजे फुकल्यानंतर सगळी साल आहे ना सगळ्या हवेने निघून जाते बाहेर. शेंगदाणे असे साफ करून घ्यायचे. आता मिक्सरमध्ये आपल्याला बारीक पावडर बनवायची आहे ना, तर हे आपल्याला मिक्सरमध्ये समजा भांड्यामध्ये जाड जाड वाटत नसेल ना तर काय माहितीये जाड वाटताना आहे ना मिक्सरच्या भांड्याचं ब्लेड पण तुटू शकतो. त्यासाठी आपण थोडे हाताने आहे ना थोडी अशी मेहनत घ्यायची. आपण असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आणि हे बदाम आहेत ना, बदाम पण मिक्सरच्या भांड्यामध्ये जर आपण टाकले ना तर टकाटक आवाज येऊन आहे ना मिक्सरच्या भांड्याचं ब्लेड पण तुटतं. त्याच्यामुळे हे काय करायचे, एक बदाम आहेत ना थोडे चेचून घ्यायचे बारीक करून थोडे आणि मग मिक्सरमध्ये लावून पावडर बनवायची. हे सर्व साहित्य आहे ना मिक्सरला लावून चांगली बारीक पावडर करून घेतले बघा. एकदम बारीक पावडर झालेली आहे. आता हे सर्व आहे ना सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दुधाची पावडर टाकायची. ही आपली प्रोटीन पावडर तयार झालेली आहे. आता ही आपली आहे ना तयार झाली की आपण बरणीमध्ये भरून ठेवायची. आता याच्यामध्ये दुधाची पावडर टाकू. पावडर आपली चांगली झाली आहे आणि प्रोटीन पावडर भरली आहे डब्यात ठेवली आहे. आता मी त्याने चांगली जरा भाजून घेतली आहे, म्हणजे जास्त दिवस टिकू शकते. आणि समजा तुम्ही भाजली नाही ना तर ती लगेच 10-15 दिवसामध्ये ती संपवायची असते. मी या प्रोटीन पावडरचं सर्व साहित्य आहे ना 200 ग्राम घेतलंय ना, तर तुम्ही ह्याच्यापेक्षा कमी पण बनवू शकता की 100 ग्राम घेऊ शकता. सर्व साहित्य 100-100 ग्राम घ्यायचं. आणि आपण समजा तुम्ही दूध पावडर जास्त टाकली तरी पण चालेल, मी कमी टाकली आहे कारण मला दुधाची एलर्जी आहे. मी दूध पित नाही, काळी चहा पिते. त्यासाठी मी आहे ना आता तुम्हाला ही प्रोटीन पावडर तुम्ही एक ग्लास दूध घ्यायचं. हे असं 1 ग्लास दूध घ्यायचं आणि या दुधामध्ये एक चमचा पावडर टाकायची, प्रोटीन पावडर. आता हे मी पाणी घेतलंय, पण हे तुम्ही आहे ना इथे दूध आहे समजा आणि आहे ना अशी 1 चमचा घ्यायची. हे बघा अशी 1 चमचा घ्यायची आणि दुधामध्ये टाकून आहे ना ते दुधामध्ये अशी मिक्स करून घ्यायची. आता मी तुम्हाला आहे ना मी दूध पित नाही ना, मग तुम्हाला मी कशी घ्यायची. आता समजा तुम्हाला दुधाची एलर्जी आहे तर दूध घेत नाही तर तुम्ही अशी पावडर आहे ना अशी चमच्यावर पावडर घ्यायची आणि मी दाखवते तुम्हाला खाऊन. अशी पावडर घ्यायची आणि तोंडात टाकायची.
आता 1 चमचा पावडर तोंडात टाकायची आणि त्याच्यावर पाणी प्यायचं. म्हणजे ती पावडर आपली पोटात गेली, प्रोटीन पावडर. आणि तुम्ही दुधामधून पित असाल आणि समजा तुम्हाला आवडत असेल ना, तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून पण तुम्ही खाऊ शकता. आणि छोटी मुलं असतील ना 10-15 वर्षाची, अभ्यासात कोणाचं लक्ष लागत नसेल तर त्याला अशी प्रोटीन पावडर करून द्यायची. आपल्या घरामध्ये वयस्कर माणूस आहे, जेवण जात नसेल तर त्याला सुद्धा अशी प्रोटीन पावडर करून द्यायची. त्याला काही एवढा खर्च नाही आहे बघा. 100-100 ग्राम आणायचं, बदाम काजू, नाहीतरी आपण हलव्यासाठी आणतो, कशाला खीरसाठी आणतो, तसं आपण आणायचं नाही. आपण आपली काळजी घ्यायची चांगली. आपण कमजोर राहायचंच नाही आणि असं बिंदास राहायचं. आता मी कशी आहे, असे बिंदास राहायचं. आपल्या अंगावर खूप ओझ्या पडलेला असतो, डोक्यावर लय टेन्शन असतं. पण ते टेन्शन कसं माहितीये, आपण टेन्शन मध्ये नाही यायचं. मला पण भरपूर सांगतात माणसं टेन्शन नाही घ्यायचं. टेन्शन तर येतोच सर्वांना, पण कसं माहितीये आपल्या मुलाबाळांवर सुद्धा आपलं लक्ष लागलं पाहिजे. त्यासाठी आपण काय करायचं, आपण आपल्या पायावर हिमतीने उभं राहायचं आणि आपली तब्येतीची काळजी आपणच घ्यायची. मुलं आहेत म्हणून मुलं आपली काळजी घेतील असं नाही, पण मुलांना सुद्धा आपलं त्यांचं बघायला लागतं. म्हणजे मुलं आपलं करतील का, आमच्यावर लक्ष देतील, आई वडिलांवर. म्हणून आपण स्वतः आई वडिलांनी आपली काळजी घ्यायची. आणि असं आपल्यासाठी आपल्याला मजबूत राहायला पाहिजे ना, आपले हातपाय चांगले पाहिजे. माणसाचे गुडघे दुखतात, पाय दुखतात, हात दुखतात, असं होतं. त्यासाठी ताकद नसते, अंगामध्ये कॅल्शियम कमी असतो. त्यासाठी नाही अशी प्रोटीन पावडर बनवायची. आणि आपण रोज दोन वेळा आपण 2 चमचे घ्यायचे. सकाळी 1 चमचा, संध्याकाळी 1 चमचा असं घ्यायचं आणि मस्तपैकी राहायचं, स्वस्त राहायचं, मस्त खायचं. दिल आमची बघा अशीच फिरत राहते, बॉल मी खेळते. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा.